हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दुधी आणि गाजर हलवा आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दुधी आणि गाजर हलवा आणि त्यासाठी लागणारं साहित्य. हा दुधी आपण किसून घेतलेला आहे, गाजर किसून घेतलेला आहे, बदाम, काजू, मनुका, दूध पावडर, तूप, साखर आणि वेलची. चला मग आता आपण कृती बघूया. आपण पॅन तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये आता हे तूप घालतो आहे. त्यामध्ये आता आपण दूध घालूया. आता चांगला ढवळून घेऊया. आता त्यामध्ये आपण गाजर घालूया आणि दोन्ही खरपूस भाजून घेऊया. मस्त कलर दिसतोय, सफेद आणि केशरी. आता आपलं भाजून झालं आहे. त्यामध्ये आता आपण दूध टाकू, साखर, दूध पावडर आणि वेलची आणि आता चांगलं ढवळून घेऊया. मनुका, काजू, त्यामध्ये आपण काजू, मनुका आणि बदाम टाकू आणि हे चांगलं आपलं मिश्रण ढवळून घेऊ. आपला हा हलवा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू. आपला हा दुधी आणि गाजर हलवा तयार झालेला आहे. चला मग खायला या. आणि आपल्याला ही कृती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका. बाय.